नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे सिद्धीज किचनमध्ये। आज मी तुम्हाला क्रिस्पी कारल्याची रेसिपी दाखवणार आहे। तर चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी पाव किलो इथे मी कारली घेतली आहे। ही कारली स्वच्छ पाण्याने धुवून आणि त्याचे बिया सर्व काढून असे मीडियम साइज मध्ये स्लाइस करून घेतले आहे। आता आपण ह्यामध्ये हळद, धने पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि लेमन ज्यूस टाकून मिक्स करून घेऊ। तर इथे तुम्ही पाहू शकता की छानपैकी मसाला आपल्या ह्या कारल्यांमध्ये मिक्स झालेला आहे। आता आपण ह्यामध्ये 4 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचे पीठ घालून मिक्स करून घेऊ। मिक्स करून झाल्यावर आता आपण 5 ते 6 मिनिटांसाठी झाकून ठेवू। तर इथे 5 मिनिटांनी पहा आपल्या कारल्याने छान ओलसरपणा आलेला आहे। त्यानंतर कारल्याचे एक एक स्लाइस आपण ह्या गरम तेलामध्ये तळून घेऊ। तर कारल्याना छान दोन्ही बाजूने असा गोल्डन कलर आल्यावर आपण ही कारली काढून घेऊ। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपली क्रिस्पी कारली तयार आहे। अजिबात जास्त तेलकट झालेली नाही आणि इथे कारली आपली कुरकुरीत आणि स्वादिष्ट झालेली आहे। तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्कीच कळवा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा। तर लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।